बाप्पा गेले तर दुःख झालं माझं. खरा कारण ता नाही असा. खरं कारण तुम्ही जर कमेंट केलात खाली तर कळताला. आणि आजची रेसिपी हा जसं आम्ही मतलब डिस्क्रिप्शनमध्ये दिला आणि टायटलमध्ये पण दिला, वाटपाची गोडी डाळ. आपल्या कोकणात तर केली जाता, म्हणजे आपल्या घराघरामध्ये केली जाता, पण बहुतेक जणांची पद्धत थोडी म्हणजे वेगळी-वेगळी असू शकता. पण आमची जी पद्धत, जी आम्ही करतो, ती रेसिपी आज तुमच्याबरोबर दाखवतोय आणि खास त्याचं कारण काय हा, सध्या म्हाळवत सुरू झालं म्हणजे गणपती विसर्जन. अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवसापासून काय सुरू होतात वहिनी? माळवस. म्हाळ. म्हणजे म्हाळ घालूचे सुरू होतात आणि त्या त्या दिवसापासून ते 15 दिवसापर्यंत ही वाटपाची गोडी डाळ केली जाते. तर ह्या माळवसामध्ये जे आम्ही करतो ना, त्या पद्धतीची डाळ आम्ही आज तुमका दाखवतो. जर तुमची काही वेगळी पद्धत असेल तर खाली कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे आम्ही त्याच्यात बदल करायचा प्रयत्न करू. चला आता करूया सुरुवात. आपण साहित्य दाखवूया काय-काय घेतलेलं हा. आता डाळ म्हटली की सुरुवात होता हां. डाळ म्हटली की सुरुवात होताना आपल्या तुरीच्या डाळीपासून. ही बघा, ही तुरीची डाळ आहे. ही काय सहसा भिजत तर ठेवलाच वया. कारण काय असतं ही तुरीची डाळ नाही तर वातूड असते. याच्यामुळे गॅस पकडतं. म्हणून एका भिजवणं खूप गरजेचं आहे. आणि पित्त सुद्धा होतं. हां, म्हणून भिजत ठेवायची. भिजत ठेवल्याने पित्त होत नाही. हां. म्हणून ही ज्याचा काळजी पित्ताचा तुम्ही प्रॉब्लेम आहे त्यांनी भिजतच ठेवा. हां, ही काळजी तुम्ही घ्या आणि ही बघा, ही डाळ जी आहे ना, ती 10-15 माणसांका व्यवस्थित पुरतली. कारण ही वाटपाची गोडी डाळ. डाळ. जसं सांगलं ना, नावामध्येच ह्या डाळीच्या म्हणजे डाळीच्या नावामध्येच गोडी आहे, जशी कोकणाची आपली गोडी असतात. आणि त्याच्यानंतर ह्या साहित्य घेतलं. हे आपला खवलेलो ओलो नारळ, हं. त्याच्यानंतर जिरा घेतला, 1 टमाटर घेतलो, मोहरी घेतली, कांदो लागता बारकोसो. जर तुम्ही उपासक वगैरे करत असाल म्हणजे नैवेद्याक दाखवूक तर कांदो कांदून घालू घेऊ नका. जसं आता गणपतीसाठी. त्याच्यानंतर ह्यो कढीपत्त्याचो ढाळो, हिंग आणि हळद. मी परत सांगते, जर तुम्ही आता नैवेद्याक करत असाल, गणपतीक हं. नैवेद्याक सुद्धा वाटपाची डाळ करतात. परत आपलं ह्या आहे त्याला नवरात्र, त्याका उपासा करत आहे कांदो घालू नको. पण कांदो घातल्याने एक चांगली चव चव येतात. येते. अशी पूजा वगैरे करत असेल तरी कांदो वर्ज केलास तरी चालत. आता ही जे डाळीचं पाणी असतं ना, त्याच्या सकटच आपणाक ही डाळ उकडत लावची हा. कारण ह्या डाळीच्या पाण्यामध्येच चव असते खरी बघू गेली तर. म्हणून त्याच्या ह्या आधी धुवून धुवून घेतली. घे, 4-5 वेळा धुवून घे. धुवून घेतलेली मग हां, त्याच पाण्यात भिजत ठेवलेली. हां. आणि मग आता या पाण्यासकटच ही डाळ आपण कुकरात लावूया. तशी ही रेसिपी साधी सोपी आहे. हं, पण कसं आहे ह्याची जी चव आहे ना डाळीची, ती खरंच अप्रतिम आहे. हं. आता त्याच्याबरोबर थोडंसं हळद टाकायची. हळद झालं की हिंग घालायचं चिमूटभर. हे बघा. हिंग घातला ना उकडते वेळी तर वास सुंदर येतो आणि डाळ बाधणार पण नाही. ही पण हा. थोडासा जिरा हे पण घालायचा नंतर उकडते आपण वेळी. वाटते वेळी पण घालायचं. हां, वाटते वेळी पण घालायचा. तुमका फोडणीत घालूचं असेल तर फोडणीत पण घाला. मिरची सुद्धा थोडेसे कापून घालायची उकडते वेळी. वाटपात एक घालतले आणि एक उकडते वेळी घालतंय. तर टमाटर घालूचा. पण टमाटर ना आणि मिरची हं. उकडते वेळी मिया तरी घालते. त्याने कशी ती आम्ही त्याच्यामध्ये तेच घालते. व्यवस्थित हां, शिजान येतात. शिजान येतात. नंतर मग ती कच्ची-कच्ची एक वेगळ्या प्रकारचं चव लागतं. फोडणीत घातला ना तर हां. एक खमंगपणा येतो पण ती डाळीत एक खूप तिखटपणा येतो. आता ह्यो बाउल ना मी सर्व्हिंगसाठी ठेवतले. त्याका ठेवतो बाजूक आणि त्यात टाकते टमाट्याचे टमाटर, बिये. बिये. ही छोटी-छोटी काळजी असताना ती आपण नक्की घेऊ बाई. बिये जर तू आणि कोणी सरसकट करत असाल मोठी जर क्वांटिटी असेल तर कोण बिये काढत बसत नाही. हां. पण आपल्या घरात जर करूची आहे घरगुती तर आपण काळजी घेऊ पाहिजे. कारण म्हाळ ह्यो काही कमी थोडक्या माणसांसाठी नसता. 40 पूर्ण माणसांचं असतं. हां, पूर्ण फॅमिली येतात म्हणजे हां. तुमचे काका, काकी, मावशे गावातले येतात, आत्ते पाहुणे येतात. गावात जर जेवढे वाडीतली प्रत्येक वाडीतला एक माणूस येतात. हां, जर घरातले. तुमच्याकडे म्हाळ हा हं. तर. त्याच्यामुळे म्हाळाचं जेवण ह्या जास्त क्वांटिटीमध्येच केला जाता. आता जेवढी आम्ही दाखवलं ना, मी सांगितलं ह्याच्यामध्ये 15 माणसं व्यवस्थित जेवतली. तुमका वही असेल तर डबल डाळ करू वही. आता ह्याच्यामध्ये कमेंट्स दिलेत. मंगेशने हाय ताई, हाय ताई. राणी लिहिते हाय ताई, हॅलो ताई. श्रीकांत परब लिहितायत हाय, हॅलो. बाकी असं काही कोणी कमेंट नाही टाकत आहे, पण तुमच्या प्रश्न जर काय असतील ना, तर नक्की टाका. हां, आता आपण ह्याचं खूप आपण हळू-हळू करूया. कोण-कोण येतील ती जॉइन होऊ दे हां, आपली. हळू-हळू आपण ही हां, रेसिपी करूया. इलाच त्यांका तर मनापासून धन्यवाद. हां. आता आपण लावून घेऊया कुकर.
कुकरात केलेली बरी. तशी वहिनी सांगत होती, की आपण टोपात सुद्धा टोपात टाकूया. करूया. टोपात हां. कसा त्याचा जो फेस असतो तुरीच्या डाळीत, किती कोणतीही डाळ उकडत घातलं असतं वरतून फेस येतो तो काढूचा असता. त्याने पण तुमची डाळ भाजणार नाही. हां, पण मी हे काय म्हटलंय, पण आता आता आपण घाई गडबडीत आणि जास्त क्वांटिटी करूची आहे, तर तुम्ही कुकरातच घाला. हं. जर मोठ्या टोपात करत असाल, तर तुमका तेवढा वेळ जातो. पण तेव्हा हातीक 4-5 माणसा बरोबर असतात गावी. आता तुमका माहिती आहे पितृपक्ष म्हणजे म्हाळ. त्याच्यामध्ये काय असतं माहिती आहे, एकतर पहिल्या वर्षामध्ये सुद्धा घालतात आणि त्याच्यानंतर जे दररोज म्हणजे दरवर्षी घातले जातात ना, बोलतात ना दरवर्षी घालतात ते तसं पण तर पण असतं. नसतं. म्हाळ हां. म्हटल्यावर लगीन म्हाळ सुद्धा असतात. आणि तुमका हं. सांगायचं तर ज्या महिला वारतात म्हणजे देवाघरी जातात, त्यांच्यासाठी भरणी श्राद्ध असतं आणि पुरुषांसाठी पितृपक्षामध्ये माळ. खरं म्हणजे भरणीशांती हां, नवमी आहे हां. नवमी असते तेव्हा ती सुवासीन महिला अविधवा जे हां, असतात ना सुवासीन त्यांची. असतात त्यांची असते ती हं. आणि त्याच्यासाठी पण हे भरणी श्राद्ध असं करतात. आम्ही आपली थोडक्यात तुमका माहिती देतो. जेवढी माहिती आमका माहिती आहे म्हणजे तेवढी. आम्ही आता करतो, आमच्या सासऱ्यांचा करतो. मी माझ्या आईचा पण घरी करत होते. पण तिथे कसा जेवढे आपल्या घरातले जॉब झालेत, आपण असते वेळी किंवा आपले, तर आमचे सासरे करायचे, आजी-आजोबांचा काढायचे, त्यांच्या 4 वाडे काका-काकींचा, काढतात. हेच मी तुमका आता त्यांच्या सांगतले होते. काका-काकींचा पान हां, काढतात. पूर्ण 9 वाडी काढतात. हां, 9 वाड्या 13, असतात. 13, 13. नाही, नाही 9 असतात. हां, सांगताय तुमका बघा ऐका. त्याच्यापैकी 4 जे वाडी असतात ना, ते आपल्या आई-वडिलांचं म्हणजे जे असेल ना त्याचं असतं. मग आजोबांचं, मग पणजोबांचं आणि एक जो निर्वशी गेलेलो असतं ना त्यांचं आणि हां. बाकी एक गायीची वाडी असता, एक अग्नीची वाडी असता आणि एक तुळशीची वाडी असता. अशा अजून एक कुठलीतरी वाडी रवली. एक आता देवाचा वहिनी जोडप्या हां, असतात. आता असे जोडप्या ठेवतात. नाही, नाही. ते जर हां, तुमच्याकडे जोडप्या नसतात नसत. अवेलेबल, हां, मुंबईत सहसा कोण राहू मागत नाही. कारण सगळ्यांकडे माळ सगळी करत असतात, अर्धी गावी जातात. मग जर गावी कसे आपले भावकीतलेच असतात, त्या भावकीतलाच ठेवचा हां, लागतात. मग तसेच जर असतील तर तुम्ही ठेवा आणि गावले तर. मुंबईत जर पर्याय म्हणून नाही गावले, तर त्यांच्या नावाचा पान काढायचा हां. आणि त्या लाटच्या म्हणजे सर्व पितरी पान एक जोडप्या, काढायचा. हां. एक जोडप्या. त्याची देवाच्या ती हे जोडप्याचे 2, हां. तुळशीची 1, गायची 1, त्याच्यानंतर चुलीची 1 असे हे झाले. म्हणजे हे देवाचे बाजूक झाले. मग माणसांकडे यायचं. आपल्या आई-बाबा किंवा असा चुकला माकलेला म्हणजे निर्वर्षी, ता असे हे वाडे होतात. आता एकाने प्रश्न लिहिलाय, की घरातील तरुण मुलगी हां, ते सांगायचं राहिले. एक हं. अक्वारीन आणि एक कुवारो. अशी ती अक्वारीन. एक हां. त्यांची जोडी म्हणजे त्यांचं पण एक ठेवचं लागतं. म्हणजे जसं जोडप्या ठेवतात ना, तसं तशी एक पण अक्वारीन आणि हो, एक माझी कुवारीन. बहिणी दोन्ही हां, झालेले त्यांचा पण हां. मी ठेवलेला हे आम्ही हे पण ठेवला. ठेवचा लावतात. ते मगाशी सांगता रवला. असे करून मला वाटतं 13 वाडिये होतात. 13 वाडे म्हणजे होतात. देवाची वेगळी आणि ह्याची वेगळी. हां. पण महत्वाची 9 वाडे असतात, जे तुमका सांगलंय. पण हं, हं. काय असतं, काय-काय निर्वासी पण गेलेले असतात, काय-काय असे कुवारे पण गेलेले परत आणखीन असतात. एक असतात ती हां, चुकल्या माकल्याची. असे हां, टोटल तुमचे 13 वाडे होतील. जर तुमच्या घरात तसे मेंबर असतील तसा. हां. जर तुम्ही एकच जर असाल पुत्र तर कसं पाळणार? म्हणजे तुम्हाला जर बहीणच नसेल तर काय? त्याच्यावरनं म्हणजे तुम्ही एकच असाल किंवा तुमचे काका-काकी वगैरे असतील तर. जसा परिवार वाढेल तसं तुमच्या वाड्या वाढतात त्याच्यावर आहे. पण मी मेन देवाच्या तुम्हाला सांगितल्या. देवाचं जोडपं हे ठेवावं लागतं, गाईचं ठेवावं लागतं, चुलीचं, तुळशीचं आणि आपलं एक नैवेद्य असा. अशा ह्या वाड्या मेन असतात. हां, अशीही वाडी काढतात. पण ते खरं म्हणजे काय माहितीये, म्हाळ ह्यो करूच होय हो. कारण जसं आपण गणपती संपतात त्याच्यानंतर म्हाळवस येतात. त्याका पण खरा म्हणजे कारण असा. कारण आपले जे गेलेले पूर्वज आहात, त्यांची आठवण आपण कधी काढतलो? त्यांची आठवण तर आपणाक काढू होई ना. त्याच्यामुळे हे पितृपक्ष तुम्ही पण नक्की म्हाळ घाला. म्हणजे पितृपक्षामध्ये जे आता म्हाळवस म्हणतात ते तुम्ही नक्की करा. म्हणजे जसं आम्ही तुमका सांगलंय ना, हां. पाहिजे तर तुम्ही कुठल्यातरी भटाक विचारा हां, किंवा कोणा तिथीप्रमाणे जाणकारांक जर मिळवून हां, घेतला असेल तर ठीक हां. आहे. कारण जशी आम्ही आपल्या आमची घेतलं सासऱ्यांची सासऱ्यांची संकष्टीक येता. हां, तिका काय चतुर्थी. तुमका बघूचा लागत नाही. जर संकष्टी एकादशीक जर ऑफ हां, होता ना, त्यांका बघूचा लागत नाही. तरी पण आम्ही बघितलं आणि गावी पहिल्याच वर्षी महाळ तिथीत हे तिथीत करूची तीच लागतं. मिळवून घेतलो आम्ही. हां, असं करून घेतलं. तर जर तुमका जमत नसत ना, तर तुम्ही सर्व पितरिक हे सगळा केलाच तरी चालत. जर आता वेळेअभावी किंवा कामावर जर जात असाल आणि तुमका नाही नाही ते जमत म्हणजे असेल सर्व पित्रीचं कारण काय आहे म्हणजे मी आत्ताच जाऊन आले. त्याचं कारण काय असतं, कधी तुमची अडचण येतात म्हणजे हं. जे सुयेर, घालणारे असतात, सुतक सुतक वगैरे येईल. तर मग तुम्ही तुमच्या तिथीत न घालता तुम्ही सर्व पित्रिक घाला. कारण हं, ती तीथ तुमची हे मिस झाली तरच. नाहीतर हं. तुम्ही जी तीथ असतात त्याच. पण आजकाल काय होतं माहितीये, घरातली 4-5 माणसं एकाच वर्षी गेलेली असतात किंवा भरपूर जणांचं म्हाळ घालूचं असतं. तर सगळी जण सर्रास हे बोलतात ना, म्हाळ घाला, परत नवमी घाला. कारण काही काही जणांची सुवासीन गेलेली असतात विधवा ती घाला, परत हे घाला, असं
करण्यापेक्षा ते म्हणतात की एकदमच सर्व पित्रिक घालूया मुंबईत म्हणजे तर सगळ्यांना गावी हा तुमका करूचच लागता. हा गावी आज ग्रहण आहे ना, तर आज ग्रहण सुद्धा आपल्या पाळतं. म्हणजे त्या ग्रहण लागूच्या आधी म्हणतात जेवतच होते. मी सकाळी फोन केले तर म्हणतात आम्ही जेवून घेतो. तर मी म्हणले किती आता आज ग्रहण आहे. तेव्हा मला कळलं की ग्रहण आहे. हा म्हणजे असे खूप खूप छोट्या गावी छोट्या आपल्याला जे गोष्टी आहेत. गोष्टी पाळूची लागतात ते लागतातच. हा म्हणजे छोट्या छोट्या ज्या गोष्टी सांगल्या ना ते खूप असतात. आणि तुमका माहिती आहे ना गणपती जेव्हा आपण विसर्जन करतो त्या दिवशी काय घालतात? चला खाली कमेंट करून सांगा. वहिनी तुम्ही सांगा. आता गणपती त्यांचा आता सांगतच आणि माका पण नाही तुमका विचारतात. सांगते गणपतीच्या विसर्जनाच्या दिवशी काय घालतो? मामदा घालतात. हा बघितलात? मामदा वडूचा सॉरी. लागतं आणि त्याची रेसिपी आपल्या हा असतात परत आणि किचनवर एकाने एक मामद्याची. कमेंट टाकली की काळ्या वाटाण्याचा सांबारा दाखव. तर ती गेल्याच वेळेला आपण लाईव्ह दाखवलं. गेल्या रविवारची रेसिपी आहे. हां. हां, कोणी विचारलंय ते सांगते. हां, योगेश यांनी विचारलं काळ्या वाटाण्याची आमटी वडे आणि रेसिपी काळ्या सांगा. वाटाण्याचा सांबार आम्ही दाखवलं. त्याच्या आधी 3 दिवस आधीच आपली रेसिपी इली पण होती आणि लाईव्ह सुद्धा आम्ही केला होता. सॉरी. घशाकडे काय झालं माहिती मी या गावात जाऊन येले ना, तर माझी हवा-पाणी थोडी बदलली आहे. त्याच्यामुळे घसा खवखव. थोडं खवखवता. म्हणजे काय केलंय गावात गेले ती गंमत काय, तवशीक ह्याच्या आल्या गणपती नसतील. नाही, ह्यांच्या गणपतीत जाया, त्यांच्या गणपतीत जाया. म्हणजे मी गेलेले माहेरात. तर आमच्या जवळपासचे जेवढे गाव होते ना, त्याने सगळ्यांचं पाणी, विहिरीचं पाणी मी प्यायलंय. तरी गरम पाणी पिलं, पण काय बोलतात ना, थोडंसं हे झालं. चला आता कुकर प्रेशर धरण्यासाठी बघा, जास्त डाळ होती ना? होतोय. हां, आता ती लांब राहतोय, नाहीतर तो माझ्या अंगावर टाकीत. नाही नशीब. हां. एकच दिलं बारीक. लांब राहावा म्हणून सांगितलं. हा असं बघा. म्हणजे ही आता तूर डाळ आहे ना, मुगाची डाळ कशी पटकन शिजतात. त्याच्यानंतर तुमका आपली जर ती मसूर डाळ. बाधत नसत तर मिक्स पण घालतात. मूग डाळ, तूर डाळ अशी सुद्धा हां. घालतात. आम्ही तर तशीच घालतो. म्हणजे माझ्या माहेरात मी तर घालतोयच तशी. आता एकाने लिहिलंय नमस्कार ताई, तर खरं नमस्कार. तुमचा काही प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता. कुकरने आमच्या शिटी मारल्या ना, तर मी आता मीडियम केलेली आहे गॅस. आता कसं आहे माहितीये तूर डाळ असल्यामुळे आता मीडियम केलं तर मीडियम केली काय होईल. होतं ह्याच्यामुळे बघा बाजूचं नाही किचन आपण आहे. डायरेक्ट फास्टवर नाही, हां, लो टू मीडियम ठेवायची. मग ते हां. प्रेशरमध्ये जास्त पटकन उकाळू पटकन येत उकळ नाही. हां. आणि मेन म्हणजे तुम्ही जरा तेल टाकू का, मी मगाशी विसरलो. तेल टाकलं तर एवढी वर येत नाही. आतला झाकण असला तर हमखास डाळ वर येता. नाहीतर होय किनाऱ्याक रबराक तरी तेल सोडायचं असतं. मग डाळ वर येत नाही. आता डाळ वर येत असत, आतला झाकण असत तर हमखास डाळ वर येता. तर तुम्ही गॅस सुद्धा ना, एक शिटी झाली की मीडियम करायची. बघा आता वर येली नाही. जराशी फास्ट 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 झाली बघा. जर ही मोठी गॅस ठेवली असती ना, तर परत ओतू गेला असता. म्हणून मीडियम ठेवा किंवा लो करा. आता ते शिटे होतले. तरी आम्ही 5-6 शिटे करून घेतो. आता कसं कृष्णा आता हे नाव काय कळत नाहीये. साई ग्रुप फायनान्स वगैरे थोडे वैशाली दामसे आहे आहे नवमी. जसं आम्ही तुमका सांगलं ना, नवमीला ज्या विधवा असतात त्यांचा पण तो म्हणजे बोलतात ना, जेवण करून आणि खास म्हणजे म्हाळाला जे जेवण केलं जातं ना, ते त्यांच्या आवडीचं जेवण केलं जातं. त्यांना ज्या गोष्टी आवडत असतात ना त्या. आता तुम्हाला जर माहिती असेल, की जे गेलेले आपले पूर्वज आहेत, त्यांच्यापैकी त्यांना कुठली गोष्ट आवडते, ती आवडीने तुम्ही करा. तसं तर काळ्या वाटाण्याचा सांबारा केला जातो, भोपळ्याची भाजी केली जाते. त्याच्यानंतर भेंडीची भाजी, जे काही आहात ना, आपण जे भाज्या करतो, त्या भाज्या तुम्ही करू सांबारा, शकता. सांबारा वगैरे, गोडी डाळ गोडी डाळ आणि वडे. हां. आणि आजकाल हे पण करतात, अळूवडी करतात. म्हणजे ते हां. तुमका होयाचा. तुमका हां, वेळेनुसार जर गावात ता करा. पण मेन म्हणजे एक भाजी असता, उसळ असता, हां. त्याच्यानंतर आपली भोपळ्याची भाजी असता. वैशाली विचारते क्या ज्यांच्यासाठी वाडी ठेवणार त्यांना नॉन-व्हेज आवडत असेल तर नॉन-व्हेज पण ठेवतात का? आता हा ट्रिकी प्रश्न आहे. कारण हे तुमचं हे बरोबर आहे. त्यावेळेला ठेवायचं असतं, ज्या वेळेला तुम्ही पहिल्यांदा त्यांचं श्राद्ध श्राद्ध घालता करता तेव्हा. तेव्हा. त्याच्यानंतर तुम्ही 13वं जेव्हा असतं तेव्हा. हां. आता परत त्या प्रश्नाचं उत्तर द्या. ज्यांच्यासाठी वाडी ठेवत असतो त्यांना जर नॉन-व्हेज आवडत असेल कारण आम्हाला जेवढी माहिती आहे हां, तेवढं सांगतो. कारण आम्ही तर काही आता केलेलं नाही. आमच्या हां. सासऱ्यांनी पण अद्याप नाही, कारण ते खातच होते. पण आम्ही जेव्हा त्यांचं श्राद्ध होतं 13वं, तेव्हा आम्ही त्यांना नॉन-व्हेज दिलं होतं. म्हणजे असं असतं ते त्यावेळेला ठेवायचं असतं. जेव्हा हं. ते म्हणतात पिंडाला कावळा हां. शिवणार नाही. त्याच्या ज्या इच्छेच्या, आवडीच्या पेयापासून सगळं ठेवायचं असतं. तर तुम्ही नॉन-व्हेजचं म्हणताय.
जे घेत असतील ते सुद्धा ठेवावं लागतं. कारण माझ्या काका घेत होते, त्यांना आम्ही ठेवलं होतं. आता वैभवी लिहिते बरोबर. वैशालीच्या प्रश्नाचं उत्तर दिलं. आता तुमका माहिती आहे की आपण म्हणतात ना म्हाळामध्ये जे जेवण करतो ती वाडी आपण बाहेर कावळ्यांकाच का दाखवतो किंवा पिंडाला पण कावळा हा शिवला पाहिजे. कारण कावळ्या ह्या पक्षाला एवढं महत्त्व का? कुणाला माहिती आहे? वहिनीला तर माहिती असेल, पण तरी पण कावळ्याला एकच डोळा असतो हे पण सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामागे एक स्टोरी आहे की कावळ्याचा एक डोळ्याने कावळ्याला दिसत नाही, एक डोळा ब्लाइंड असतो आणि असं म्हणतात की आता त्याचं उत्तर मीच सांगते जेवढं मला माहिती आहे. दत्ता 6-7 भाऊ शिट्या लिहितात करून मी गॅस बंद केला. आता तुम्ही उत्तर ऐका. ओके, आम्ही कुठून बोलतोय? आम्ही विरारवरून बोलतोय. मंदा कुलकर्णी लिहिते, हाय. आता तुम्ही 6-7 शिट्या केलेल्या आहेत. त्याच्यानंतर कावळा. कावळ्यांना म्हणजे कावळ्या या पक्ष्याला का महत्व आहे? असं म्हणतात, की ती पितरांचं रूप असतं. म्हणजे आपण जेव्हा देवाज्ञा होते किंवा आपण जेव्हा जातो ह्या जगातून, तेव्हा आपला जे पुनर्जन्म असतो तो हा कावळ्याच्या रूपामध्ये होतो. शेवटचा जन्म. हां, असं म्हटलं जातं. म्हणजे आज मी गेले तर त्याच्यामुळे त्या कावळ्याला आपलं म्हणजे बोलतात ना पुनर्जन्माचं रूप समजून पूजलं जातं किंवा त्यांना ते म्हणजे पिंडाला शिवलं म्हणजे त्यांना समाधान झाला. असं म्हणजे जी गेलेली व्यक्ती असते ती. असं म्हणजे त्यांना दुसरं रूप म्हणजे तुम्ही काय म्हणाल त्याला? कावळा हा आपला पुनर्जन्म आहे माणसाचा, असं म्हटलं जातं म्हणून. 7वा जन्म हां, असेल. मला माहिती नाही एवढं, पण पितरा म्हणतात एवढा माहिती आहे. हां. कावळ्याने शिवलं म्हणजे आपल्या पितराने चित्राने उष्टवलं. हां, असं असतं. म्हणून आपण कसं वाडी म्हणा, काय म्हणा, ते आपण बाहेर ठेवतो म्हणजे जेणेकरून कावळे तिथे यावे आणि ते उष्टवावे. ते खूप महत्वाचं असतं. आता आपल्याला वाटप करून घ्यायचंय. अजून कोणाचा काय पितृपक्षाबद्दल किंवा कशाबद्दल प्रश्न असेल किंवा काही माहिती तरी आता मिरची तोडून घातली आहे मी वाटपामध्ये आणि एक मिरची तरी वाटपामध्ये घालायची. छान लागते ती. एक आपण उकडत घातली. हां. आता त्याच्यानंतर खोबरा तर आपला झाला. त्याच्या लगोलग जिरा पण घालते. जिरा घाल्यानंतर वाटपात पण किंचितशी हळद टाकूक पाहिजे ना. हां, वाटपात कलर भारी त्याच्यामुळे येता. ती वाटपाच्या डाळीचं हेच तर महत्त्व असतं. हं, ह्याच्यात जिरा, खोबरं, हळद आणि तो कांदा. हं. ह्या गोष्टी आल्याशिवाय त्या डाळीला चवच येणार नाही. आणि त्याच्यामध्ये ना तुम्ही जर असतात तुमच्याकडे कोथिंबीर तर घाला. नाही घातलीत तरी चालत. कारण आता पावसाची कोथिंबीरीचे जोडे थोडे खराब येतात. असं काही नाही. पण गावली तर घाला असात तर. त्यानी छान लागतात. आता ती तरी किती वगळा. कोण-कोण घालतात. असात तर घाला नक्की. आता मी अर्धोच घालते कांदो. कारण ही डाळ जर तुमका ह्या आता जेवणात तुमका ठेवूचा असता. जर संध्याकाळी मग तुम्ही खाऊ शकता. कांदो जास्त वापरलास तर डाळ ठेवणार नाही. फेस येता. आधीच तुरीच्या डाळीत फेस येता. मी वाटून घेते. आता कोणाचा काही प्रश्न असं काही दिसत नाहीये. आता हे जे सॉरी. आता वाटपामध्ये आम्ही काय घेतलं, तर अर्धो नारळ घेतला. जर तुमच्या म्हणजे तुम्ही जास्त क्वांटिटी बनवत असाल तर 1 नारळाची पण घ्या. पण खूप जास्त पातळ बनवू नका, थोडीफार घट्ट बनवा. साई ग्रुप फायनान्स मला नाव नाही माहीत. घरातील तरुण मुलगी देवाघरी गेली असता पी पित्रामध्ये तिच्यासाठी कोणता दिवस योग्य आहे व तिच्यासाठी काय करावे? आता हे तुम्हाला जसं आम्ही तुम्हाला भटाला सांगितलं ना, विचारावं लागेल. भटाला विचारावं लागेल. त्याची पहिल्या वर्षी म्हणजे ज्या वर्षी थांबायचं म्हणजे मिक्सर चालू जो आहे. दिवस असतो तो हां, धरून तुम्ही भटाकडे जायचं. हां. ज्या म्हणजे ते दिवशी ती दिनांक व्यक्ती वगैरे. गेलेली असते ना, त्या दिवशीचा दिवस आणि टायमिंग घेऊन भटाकडे जायचं. ते तुम्हाला नक्की त्यांचे ती म्हणजे तिथी जी असते ना, ते तुम्हाला काढून देणार. दत्ता भाऊंनी लिहिलंय, "आज चित्र होते का ताई?" हो, आजपासून 15 दिवस. 7 आज 7 दुसऱ्या दिवसापासून पितृपक्ष चालू झालाय 15 दिवसापर्यंत. सर्व पितरी अमावास्येला पितृपक्ष आज संपतो. आमच्या पंजाचो माळ असता. हां, आज म्हणजे आमच्या आमचे सासरे पंजोबांचे घालायचे. हां, पहिलीच तीच आहे आमची. पहिलीच तीच असते ना, त्या लोकांचा आज दिवस पहिला, द्वितीयेला आली तीच तर दुसरा दिवस, तृतीयेला आली तर तिसरा दिवस, चतुर्थीला आलं तर चौथा दिवस, पंचमीला आलं तर 5वा दिवस. असं करून ज्या अविद्वा असतात त्यांचा नवमीला येतं म्हणून 9वा दिवस. अनुश्री ताईने लिहिलंय, "कांदा नाही टाकला तर चालेल का?" मगाशीच उत्तर दिलं, कांदा नाही टाकला वाटपात तरी चालेल जर तुम्ही म्हणजे असं काही-काही जण कांदा आणि लसूण वगळतात ना, वाढी दाखवताना, तर तुम्ही नाही टाकला तरी चालेल किंवा जर तुम्ही नैवेद्याला करत असाल, जसं गणपतीच्या नैवेद्याला पण वाटपाची गोडी डाळ दाखवली जाते कोकणामध्ये, त्याच्यासाठी नैवेद्यासाठी तुम्ही ते काढा. आता माझा आवाज त्या मिक्सरच्या आवाजामध्ये तुम्हाला ऐकायला येतो की नाहीये कोणीतरी मला खाली सांगा.
आणि कांदा जसं आम्ही तुम्हाला सांगितलं टाकला तरी चालेल, नाही टाकला तरी चालेल, पण कांदा टाकल्याने चव खरोखरची खूप छान येते. हा तुम्ही अनुभव घेऊन हे करू शकता. आता कुकरचा प्रेशर यायचा आहे. आता तुम्हाला सांगितलं म्हणजे टीप जी काढतात ना, ती जी व्यक्ती गेलेली असते ना, त्याच्यानंतर जो पहिला गणपती येतो, म्हणजे त्याच्या 6 महिन्यामध्ये म्हणजे जानेवारीमध्ये जर कोण एखादी व्यक्तीचं निधन झालेलं असेल, तर जो म्हणजे गणपती गणपतीच्या आता आधी ऑफ आधी झालेलं. हां, गणपतीच्या आधी ऑफ झालेल्यांची टीप काढून देतात भटजी बुवा. त्यांच्याकडे जाऊन तुम्ही काढून घेऊ शकता आणि त्यानुसार तुम्ही वाढी दाखवू शकता. म्हणजे जे काही असेल कार्य ते करू शकता. वाढी ही अगोदरपासून ज्यांची टीप वगैरे काढलेली असते ना, त्यांना वाढी वर्षानुवर्षे दाखवली जाते. असं काही नाहीये, की तुम्ही त्याच वर्षी जर नाही गेलात तरी चालेल. मग तुम्हाला आता तुम्हाला माहिती पडलं तेव्हा गेलात तरी चालेल. आता कुणाचा अजून काही प्रश्न असेल तर विचारू शकता आणि तुम्ही काय मेन्यू म्हणता? तुम्ही काय जेवण करता ना, ते खरंच म्हणजे बोलतात ना, जे पितरांच्या आवडीचं असेल, त्यांच्या आवडीचं व्हेज पण असतं, नॉन-व्हेज पण असतं. पण कसं आहे, नॉन-व्हेज हे दाखवत नाही, पण काही-काही जण दाखवतात पहिल्या वर्षी, जसं आम्ही तुम्हाला सांगितलं. पण जर त्यांना नॉन-व्हेजच खूप आवडत असेल आणि व्हेजच खात नसतील, तर हो वहिनी काय जाऊ? मला नाही काय कळलं. तर चला एक प्रश्न होता ज्याचं मला काही कळलं नाही. मी वाचायचा प्रयत्न केला. हां. आज आपली जे गेल्या वेळेच्या लाईव्हमध्ये वहिनीबरोबर जोडी होती, ती अंजली. तिने आज 40 माणसांची घेतली. म्हणजे आजपासून पितृपक्ष जसं तुम्हाला सांगितलं ना, आजपासून पितृपक्ष सुरू झालेला आहे. आता त्याच्यासाठी शिल्पाने काय-काय बनवलं आता ते मेनू तिला विचारावं लागेल. मला पण नाही माहिती. तिने काय बनवलं. पण जे आवडीचं असेल लोकं कसं आजकाल आवडी-निवडीनुसार मेनू बनवतात. म्हणजे ज्याला जी आणि आवडत असेल ज्यांच्याकडे ज्या रीती-भाती आहेत हां. त्या आता मालवणी म्हणाल तर मालवणी पितृपक्षात सहसा आता आमच्या घराकडे तर काळे वाटाणे सांबारा, वडे, गोडी डाळ, भोपळ्याची भाजी, ती नाही गावली तर दुसरी बटाट्याची कुठली भाजी नाहीतर बटाट्याची पडवळ. भाजी, पडवळ म्हणजे जी भाजी तुमका वाटत आणि एक उसळ पण असता. नुसता सांबारा नाही तर एक हां, उसळ. हिरव्या वाटाण्याची उसळ ती उसळ. रेसिपी आपली दाखवची रवली हां. हां, उसळ ती असता. उसळीची रेसिपी आम्ही नक्की तुम्हाला लाईव्ह तरी दाखवू, नाहीतर माझ्या मते लाईव्हच दाखवूया. त्याच्यात काही जास्त असं हे नसतं. हं. म्हणजे तुम्ही बघू शकता ती उसळीची रेसिपी हिरव्या वाटाण्याची, ती उसळ आम्ही असता. नक्की तुमका ते दाखवू. सांगते. आणि भात आणि बाकी काही नाही आणि जर गोड तुमका करूचा असेल तर आपली खिरीची तर हां, असत. खीर तर होईच ना हो. व्हयच. पितृपक्षात पितृपक्षामध्ये खीर खीर ही हां, पण आम्ही लाईव्ह केलेली आहे. तांदळाची खीर. ती तर होई म्हणजे होईच. हां. गोड ही त्यांचं खीरच त्याचं लावतात. कारण काय आहे ते माहिती नाही, पण पितृपक्षामध्ये खीर ही केलीच जातात. हं. आता अजून आता कोणाचं काय प्रेशरची वाट बघूया जाता की नाही. हां, हां. तो पण आमच्याबरोबर फास्ट फास्ट करता. कालच आपले गणपती बाप्पा गेले आणि खूप म्हणजे असं वाटलं त्यांच्या म्हणजे मी आता गावी होते ना, तर एका दिवसासाठी मी मिस केलं. पण जाताना जो हे असतं ना दुःख आणि अश्रू ते खरोखरचे येतात. म्हणजे कसं दररोजची सकाळची आरती, संध्याकाळची आरती, भजन, अगं त्याच्यानंतर घरातला फुगड्या एक पाहुणाच हां. जातो ना आपल्या. हां. तो असं असल्यावर वाटतं. घर भरलेलं असतं. नंतर मनाजवळ सगळ्यांच्याच दुःख होतं. माझं तर होतच होतं. पण मला असं ह्या माहितीये, की सगळ्यांच्या कुठेतरी कोपऱ्यामध्ये एक दुःख होतं. भले तो मंडपातला असू दे, की की घरातला घरातला असू असू दे. त्याने जे आल्याने जो आनंद आणि उत्साह असतो ना दे. आणि जो थकवा बिलकुल जाणवत नाही हां. आपण किती जेवण करतो सांगा? प्रत्येक दिवशी नैवेद्य गणपतींना करतो. पहिल्या दिवशीचा वेगळा, दुसऱ्या दिवशीचा वेगळा. आता ते तिसरा, चौथा, पाचवा किती दिवस तुम्ही ठेवत असाल, त्या प्रत्येक दिवशी करतो आणि ते पण बरं एक तुका आनंदाने. माहिती आहे? सरोजाक माहिती आहे काय माहिती नाही. पण माका सकाळी गावी फोन केले तर माहिती पडलं आमचो घराचो बाप्पा 21 दिवस. 21 दिवस. माहिती आहे, माहिती आहे. मी स्टेटसवर हं. बघितलंय. ते म्हणजे हं. काहीतरी मागणं असेल किंवा त्यांचं काहीतरी नाही, इच्छा नाही. असेल, की आमच्या हां, दीराचा मनात नोकरीसाठी होता आणि त्यांची हां, मागच्या वेळेस प्रकृती पण बरी बरी नव्हती. नव्हती तेव्हा त्याच्यासाठी. त्यांनी सांगितल्याने होता, की बाप्पाला 21 दिवस ठेवणार. हां, म्हणजे बघा, घरातलं सुद्धा बाप्पा आपलं पावता. मग सगळे. आता तसं त्यांचा झाला. मग त्यांनी आता ह्या वर्षी 21 दिवस या ठेवलेले आहेत. नमिता परब ज्या आहेत ना, त्या नेहमी आपल्या रेसिपीच्या हो. प्रत्येक आणि त्या रेसिपीच्या खाली भेटल्या तरी हां, खूप बरं वाटतं. भेटतात त्या. मला आवर्जून होकार दिली. भले त्या रस्त्याच्या पलीकडे का असेना, पण मला आवाज देतात. आता त्याच आहेत की माहिती नाही, कारण माझ्या ओळखीच्या तर त्याच आहेत नमिता परब, ज्या येतात इथे. दर महिन्याची एकदा तरी भेट असते त्यांची. काळ्या वाटाण्याची उसळ बताओ प्लीज. मी वाचायलाच एवढे माझे डोळे असे केले ना, त्याच्यानंतर मला कळलं, की असं लिहिलेलं आहे. गेल्याच वेळेला जसं मी सांगितलं ना, तशी तर रेसिपी आहे. पण उसळ गेल्या नाही वेळेला सांबार. उसळ हं, असेल तर वाटाणे क्वांटिटीमध्ये कमी वाटा. मी मागेच सांगितलेलं आहे. जेव्हा मी आधी टाकलेली आहे ना 3 दिवस आधी, ती उसळ हं. तुम्ही म्हणता ना ते बरोबर आहे. वाटाणे सगळेच वाटलेत. जर नाही शिजले तर ते सांबार होतं आणि वाटाणे शिजले असतील
तर त्यातले 4च वाटाणे वाटायचे. मग ती उसळ होते. बाकीचे वाटाणे तसेच ठेवायचे. त्याला उसळ म्हणतात आणि पण सांबाराला सगळेच वाटावे पण लागतात. एक खरं सांगू, सांबाराची चव खूप भारी असते. हां. उसळीपेक्षा म्हणजे मी प्रेफरन्स सांबाराक देईन. आता तुम्ही कदाचित उसळीक द्याल, पण माझ्या नवऱ्यासारखं हिरव्या वाटाण्याचं उसळ जी आहे ना, ती खरंच भारी लागतं आणि आपल्या ह्याच्यात काय म्हणतात उसळीमध्ये पण, मिसळमध्ये पण सगळीकडे हिरवे वाटाणेच, हिरवे वाटाणे, हिरवे वाटाणे असं करून मी गावात 5 दिवस हिरवे वाटाणे खाल्ले. म्हणून आजची रेसिपी ॲक्चुअली हिरव्या वाटाण्याची होती. पण मी माझ्या नाही, नाही यांना भिजत सांगितलं, भिजत की घालू नाही. नाही, नाही. मी सांगितलं भिजत घातले नाही. मी ह्यांना सांगितलं, "मी वर्षभर आता हिरवे वाटाणे खाणार नाही, तर पुढच्या लाईव्हला दाखवूया, पण या लाईव्हला नको." कारण ताजं-ताजं आहे. खरंच सांगते. पण आपण हिरवे आता वाटाणे करूया, लागतात करूया. खूप जर छान. तुम्हाला आता हवी असेल ना, हां, तर मी सांगेन म्हणजे पुढच्या रविवारी नाहीतर हां. आज त्याच्या आहे पुढच्या माळवस हां, 15 दिवस असो. आणखीन हां. एक रविवार येतलो त्याच्यात मी सांगतले, की घाल भिजत. तू आणि नको खाऊ, आम्ही घेऊन खातो. बस. तुका काय तर वेगळा करून खा. मी वर्षभर करत नाही काम. तसं रविवार असता तर रविवारी तर नॉन-व्हेज खात नाही तर पिटी वडा खायचं. पिठी चालत आपल्या महाराष्ट्रामध्ये ताच आहे मालवणी लोकांमध्ये. नाही काय तर पिठी वडा चपाती पण जाता आणि भात भात पण पण जाता जाता. आणि मासे पण जातात. होय. आणि तुमका माहिती आहे म्हणजे आता गणपती विसर्जन काय-काय जणांचे 5 दिवस गेले, 7 दिवस गेले. तर गंमत काय माहिती बांगडे गेले बाजारात आणून, तर ₹100 चे 2 बांगडे. ते सुद्धा हाता एवढे. म्हणजे हाताच्या बोटा एवढे, हाता एवढे पण नाही. प्रेशर सगळं काढून घेतलंय आणि आता या उघडते बघते. आपल्या डाळ कितपत शिजली आहे. मस्त शिजली आहे. पूर्ण फुटाण अगदी फुलून शिजली आहे, फुलून. ही बघा. म्हणजे की आता एकदम घाटूची वगैरे गरज नाही. कारण बहुतेक वेळा ना काय-काय गृहिणींचा प्रश्न असतो, की उकडला कुकर डाळ शिजत नाही आणि शिजता जर नाही शिजली, तर त्यांचा आणखीन एक पर्याय मी सांगते. तुम्ही काय करा, ती डाळ जी शिजत ती ही करा आणि बाकीची डाळ सरळ मिक्सरात वाटा. तशी ही डाळ होता. आयत्या टाईमात जर तुमचा प्रयत्न फसलो, तर काय करणार? तर वाटून घाला. तीही बेस्ट शिजता, मस्त होता. आता काय हे आहे ना हां. लायटर, लायटर काय केलं तो? तो बघा हा इसरा. आता मग ह्या वर्षी मी आहे ना मस्त 10 दिवस गणपती घवलंय ना, त्याच्यामुळे मला एवढं म्हणजे अनुभव इलो ना गणपती गावाचो आणि गावच्या गणपतीची जी खरी मजा असता ना त्याचो. तुमका एक फुगडीचा व्हिडिओ मी शूट केलाय. तो सुद्धा टाकीन पुढे मागे. पण तो व्यवस्थित नाही झाला कारण कसा थोडा अंधार होतो. पण म्हटलं टाकू की नको. पण ती फुगडी तर नक्की टाकतले आणि एक फुगडी तर माझ्या भारी लक्षात राहिली. सांगू कोणती? किकीचं पानबाई की इथं आमच्या गावी पण असतं. कागद आपल्या गोटा गावी पण की असते. तेच सांगते एकाचं बघून एक. असं होता. वहिनी तुमका बोलायला येतं तर तुम्ही बोलू नाही शकता. बाई, माका नाही येत हां, ती. ते फुगड्याचं एवढंच गाणं नाही, होतं. माका एकच येतं. त्या तेवढंच आम्ही होतं. ववशाच्या दिवशी घातलेलो ना, त्याच गाणं येतं. हां, बस आता फुगडी पाय लंगडी. हां, माका ती ती एवढी भारी आवडली ना, ती माझ्या अजूनही लक्षात राहिली. सागर गोटा की अशी आता तुमका फुगडी कोणती आवडतं ना, ती सांगा. रवी शिंदे लिहितायत, हाय. हां, तुमचा काही प्रश्न असेल तर विचारू शकता. तुमका वह्या हां. असतील ना, तर खाली आत्ता कमेंटमध्ये सांगा लाईव्हमध्ये. मग मी प्रयत्न करेन पुढच्या आम्ही गणपतीच्या वेळेला फुगड्यांचो आणि त्यात आम्ही 3 जावा नक्की यायचा प्रयत्न करू. एकदा आपण मग फुगडे. घातलेली फुगडी आठवतं तुमका? तेल कधी टाकले ती? आणि डाऊलभर तेल टाकले आणि मी सांगितलंय ना, आपला तर कढईचा तो रिंगा हां. तेवढा तेल व्हायाच. म्हणजे त्या तेलाच्या घाण्यात जो आपण टाकतो माप, म्हणजे तेलाचा चमचो, तेवढा हं. तेल त्यांना भरून टाकल्याना. आता मगाशी कोथिंबिरीची गंमत सांगितलं ना, सोनमने मला काय सांगितलं, सोनम म्हणजे वहिनीची मोठी मुलगी. तिने सांगितलं, "काकी कोथिंबीर नको टाकू. मला असं वाटतं पिवळ्यामध्ये कोणीतरी हिरवं टाकलं." तर ते आणि खरंच आताची आहे. पिढी बघा, कोथिंबिरीचे फायदे मी रोज सांगते. सकाळी झील पण म्हणत होतो दुर्वा, की "मम्मी कोथिंबीर आली." तर मी खा. कोथिंबीर, कढीपत्ता तळलेला सगळं खायचं. कोथिंबिरीने डोळे, नजर चांगले, भरपूर व्हिटॅमिन्स आता असतात. आपण फोडणी देताना नेहमी ही काळजी घेऊ बाई, गॅस करू वयो एकदम बारीक. बारीक. नाहीतर फोडणी उडतली अंगावर. पण तेल चांगला तापूक वया. तापवूया. नाहीतर फोडणी नाही चांगली तळाकली तडतडली. तरी सुद्धा चव नाही लागणार डाळीत. हं. तेल तापूक वया आधी चांगला. तेल तापलेलं. हे बघा ना, त्याचा असं बारीक बुडबुड्याचा आवाज येतोय बघा. त्यासाठी बघा खात्रीसाठी मी 2 दाणे मोहरीचे टाकले. आता बारीक विजय केलंय लिहितायत गॅस. हाय. हाय. तुम्हाला काही प्रश्न असेल, हे काय बघा. असेल, तर तुम्ही विचारा. तसं आम्हाला पितृपक्षाबद्दल जेवढं माहीत होतं तेवढं आम्ही सांगितलं. माळवण मोहरी टाकली, हिंग टाकलं चिमूटभर, कढीपत्ता आणि जिरं होतं ते. आता ह्याच्यात घालू वया वाटाप.
दोघींका जय कोकण राम सावंत देता. अरे जय कोकण. पितृपक्ष ह्यो चांगलो उपक्रम दाखवल्यात. गोडात तांदळाची खीर असता कारण कोकणात पूर्वी भाताचा पीक जास्त येई त्यामुळे गुळ घालून करीत. भाताची सुबत्ता, अधूनमधून गुळाची सुबत्ता, नारळाची सुबत्ता, भाताची सुबत्ता तांदळाची आणि आपली काजूची. धन्यवाद हा. ताई. व्हिडिओ बघत असतो. यांनी राम सावंत यांनी लिहिलं ना, मी बोलली ना दोघींका जय कोकण. खरंच जय कोकण. आपलं जो कोकणाची पण तुमका एक सांगा, आज आता मी गावात गेले म्हणून सांगते आत्ताचा रिसेंट अनुभव. तर काय व्हायचं रवाना नाही, रवाचं नाही म्हणजे बोलतो चांगल्याच वेळ रवाचा नाही. तर सांगूची गोष्ट अशी आहे ना, कोकणामध्ये तसे नारळ महाग होचं कारण मी कोकणात गेल्यावर कळला. काय होतात माहितीये, वांद्रा असतात ना ते नारळ असे ठेणत नाही. नाहीतर जिसर आजकाल हत्ती सुद्धा काय काय ठिकाणी कोकणातल्या ह्याच्यामध्ये ना हत्ती सुद्धा हे झाल्यात. म्हणजे येतात आणि ते केळी म्हण, नारळ म्हण, अख्खो नारळ असं म्हणतात कायच हत्ती. वांडर इलो ना, वांद्रा नाही वांडर म्हणतात त्या का. वांडर जर इलो ना तर सगळं इद्वास करता. मग तुमचा अनानस असा ते कायो ठेवणार नाही, कायोच ठेवणार अरे नाही पण तो. आता दोडामार्ग ह्या साईडला ना हत्ती येतात. हत्ती माहितीये अख्खो नारळ पाडतात, म्हणजे नारळाचं झाड सॉरी. ढकलून देतात आणि माड. त्याचं कारण काय माहितीये तुमका, त्याच्या खाली ना कोंब असतात. तो खातो. नारळाच्या माडाच्या खाली कोंब असतात, तो हत्तींका होय असता. म्हणून ते नारळ जे आता सध्या महाग झाले ना, आणि नारळाचा खोबरेल तेल वगैरे जर महाग झाला त्याचं कारणच त्याचा. आता नमिता ताई काय लिहिताय, तुम्ही दोघं एकत्र गावी जात नाही का ताई? मी कांदिवली चारकोपला राहते, मी पण व्हिडिओ पाहिले. हा तर हा मी म्हटलं तुम्ही कमेंट टाकता ना. आम्ही आता मे महिन्यात दोघी एकत्रच गेलेलो. हा त्याच्या आधी सुद्धा गेलेलो, पण आता मुलांच्या शाळा सुट्ट्याप्रमाणे मला जाता येत नाही म्हणून मी गेली नाही. नाहीतर गेल्या वेळेला मी अंजली बरोबर गणपतीला गेलेली, मी तुम्हाला लाईव्ह मध्ये सांगितलेलं. आणि गेल्या वेळेला मे महिन्यात सरोज बरोबर गेलेली. वाटप चांगलं तेलावर परतून घेतलंय मी, बोलता बोलता सांगते. आणि मग मी ही सगळी डाळ ओतली आहे. या वेळेला मी एकटीच गेलेली, मी आणि माझा लेक भार्गव. ह्या माहेरात गेलेला. आता ही डाळ आहे ना बघा, वाटप जर तुम्ही होय चांगला भाजायचा, की ते आपण कच्चो नारळ आणि कांदो पण घातलं तर व्यवस्थित जर भाजलास तेलात आणि मग ता थोड्या वेळानंतर म्हणजे बरोबर बोलता बोलता 5 मिनिटं तुम्ही बघला असाल. लाईव्ह जाण्याचं कारण म्हणजे काय, तुमका डायरेक्ट रेसिपी बघू गावतात आणि ते असे शिकाक पण गावतात. म्हणजे त्याच्यामध्ये कसा बाय ह्यानं आता वाटप कधीचा वाटून घातल्या आणि कसा वाटल्या, त्याच्यात कुकर आणखीन बिकर काय मिक्सर घातल्या मिक्सर सगळा धुवून पाणी जर आम्ही घालतो ना तर हा. खरोखरचा असा पण दाखवतो असा रेसिपी पण दाखवतो, पण आता हा. ह्या पण दाखवतो. पण मी खरं सांगते, त्या वाटप डाळीच्या मानाने जास्त होईल म्हणून मी ह्या बघा खोबरा, अर्धो तांबाटो आणि ह्यो अर्धो कांदो पण मी ठेवलाय. कारण माका अंदाज आहे की जास्त होय तसा. बघा आता तुम्ही ती थिकनेस पणा बरोबर येईल. आता पाणी घालून एवढी तरी जाड होईचा डाळ. उदय लिहितायत हाय. उदय नलावडे हाय. बोला ना, तुमचा काही प्रश्न असेल किंवा काय. हा नमिता ताईंनी जे लिहिलं ना तर आम्ही त्याचं उत्तर दिलं. पण नमिता ताई ह्या खरोखरच्या आमचे व्हिडिओ बघतात. आम्ही शॉर्ट व्हिडिओ जरी टाकले तरी बघतात. आणि त्याच्या खाली त्यांची एक कमेंट तर नक्की असते, छान, सुंदर, मस्त अशा म्हणजे कमेंट असतात. पण खूप त्या म्हणजे मी प्रत्येक वेळेला बघते त्यांची एक कमेंट असते. धन्यवाद, मनापासून धन्यवाद तुम्हाला की तुम्ही आम्हाला चांगला प्रतिसाद देता. ओके. उदय लिहितायत की आम्ही देवगड वरून बोलतो. देवगड हे माहेर, वहिनीचं माहेर आहे. माझं सावंतवाडी आहे. मी यावेळेला सावंतवाडीला गेलेली आणि गेल्यानंतर जी मजा आली ना, ती बोलतात ना खरंच खूप छान वाटलं. म्हणजे कोकणामध्ये गणपतीची खरी मजा काय असते ना, ही खरंच खूप विसर्जनापर्यंत म्हणजे जोपर्यंत गणपतीचं विसर्जन करतो ना त्याच्यानंतर आपण म्हणतात ना खरंच घर एकदम रिकामी होतं आणि गाव पण रिकामी होतं. हे पण मी तुम्हाला सांगते. कारण मी आज 5व्या आणि सकाळीच आज व्हिडिओ बघितलाय. गावातली आजी दरवाजाकडे बघत राहिली. माझा भरलेला घर रिकामी झाला. आता सगळं ढवळून घेतलंय. आता डाळी अमृता ताई लिहिते, आमच्याकडे घाटावर ससे आणि हरिण पिकाचे शेंडे उडवतात त्यामुळे पीक येत नाही. हे खरंच आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी जसं कोकणात काय वानर आणि हत्ती, तसं तुमच्याकडे तुमच्या घाटाकडे आता हे ससे आणि हरिण ह्याच्यामुळे खरंच पिकांचं नुकसान होतं. त्याच्यानंतर अमृता ताई लिहितायत. आता कढी येता येताच मी आपलं हे चमचाभर मीठ टाकते. आता एका दणदणी एक उकळी देऊ खोया आणि मग आपली वाटपाची डाळ झाली या. जर वरसून तरी कोणती शिवरलास तरी चालत, पण ह्यो बरोबर आहे. सोनग्या सांगतात ह्योच वाटपाच्या डाळीचा कलर असता. कलर असतं. नंतर मग हिरवी घातली ना तसं ती खरंच बोलते. म्हणून मी पण वैनिक चांगलाय की कोथिंबीर नाही किंवा असा जो प्रश्न नाही, पण त्याच्यात नको घालूया. ही खरी मजा असते डाळीची. आणि जेव्हा भातावर जी वाढपी येतात आणि ती डाळ घालतात आणि जो गरम गरम भात त्याच्याबरोबर डाळ, खरंच पितृ म्हणतात ना
ते समाधानी होतं. हे मी तुम्हाला 100% सांगू शकते आणि जे पाहुणे आलेले असतात ना ते पण. आता अमृताताई लिहिते, "मी बघते तुमचे व्हिडिओ. थँक यू, उदय लिहितायत, "मस्त गोडी डाळ." थँक यू, आता खरोखरची ह्या म्हणाल्या हं. ना की हत्ती, तर कालच आज सकाळी सांगत होते बाळा भावजी की बिबट्या इलो, त्यामुळे घरातून आता ही सगळी बाहेरच पडत नाही. हो अरे मोठो यो बिबट्या इलो बापरे! दोघांका दिसलो. आता आम्ही मग फोन केला काळजीपोटी. अरे, यांचं तुम्ही बिबट्या सांगता ना, आता माझी काकी काय सांगत होती माहिती आहे, म्हणजे ऐकाल ते नवल झालंय कोकणामध्ये, पण खरंच परिस्थिती खूप थोडीफार अशी म्हणतात ना, कोंबडीची पिल्लं असतात ना, हां. छोटी-छोटी त्यांना कोण नेता सांगा? कावळेली हे घारी. घारी आणि कावळे पण नाही, मुंगूस. हां, आता मुंगूस पण शेतामध्ये नेतात हो. भात शेती कशी मोठी झालेली आहे ना आणि माझा भाव काय सांगतो माहिती मी मुंगूस डोळ्यात बघितलंय. हं. तर मी म्हटलं, "अरे, मी मुंगूस बघितलं." तर माझा भाऊ आशय, तो काय म्हणालो, "ताई, ते मुंगूस बघितलं ना, म्हणजे खूप चांगला झाला." म्हणजे त्याचं म्हणणं काय, आता तुझ्याकडे धन, संपत्ती, सुख, समृद्धी खरोखरची येतली. कारण मुंगूस ह्यो दर्शन असो दिना नाही, असं माझा भाव सांगायला लागलो. पण मुंगुसामुळे नुकसान या होता, म्हणजे प्रत्येकाचा होता. आता फाकीर चंद चांद हे लिहितात, "अरे या आता ये ह्या मी बहुत ही मीठ सुंदर है." टाकलंय म्हणून ओके. एक चमचो मारून घेते आणि गॅस आता मोठी करते. उकळी येली की आपली ही डाळ झाली आणि सुगंध घमघमाट मस्तच सुटलो अगदी. पण ना तुमका खरं सांगा ह्या का उकळी ना बारीक बारीक हां. गॅसवर बा आता अख्तरी बापे लिहितात, "मेरी मॉम सावंतवाडी की वो ऐसा ही दाल बनाती, खोबरे का बहुत टेस्टी." ओके, धन्यवाद दादा. बनाती है. हम कोकण के हैं, मॉम सावंतवाड़ी की. ओके, हाँ, हाँ, सावंतवाड़ी की दाल ऐसी होती है और वेंगुर्ला के टेस्टी फूड बनाते हैं. हाँ, बट हम लोग भी टेस्टी फूड बनाते हैं. आपको जो पसंद है वो दिखाते हैं. उसके बाद इन्होंने लिहिलं, "ताई कुठे राहता आहात तुम्ही?" आम्ही आता ह्यांनी नाव नाही कळत आहे त्यांचं काय आहे. तर आम्ही विरारला राहतो. पण आमचं जसं सांगलं ना, सासर आमचा कणकवली एकच हां, पण माहेर आम्ही दोघं असल्यामुळे वेगळे. तर आता नाही अ, बहुतेक जणांचे असतात की कमेंटमध्ये बहिणी आहात की जावा आहात. तर हां. आम्ही जावा आहोत. आम्ही 3 जावा. गेल्या लाईव्हमध्ये मधली जाऊ होती. या छोटा, मी मोठा. आता हे म्हणतात ना, ही रटामटाची कढ आहे ना, ती कमीत कमी 5 मिनिटं तरी काढू कित्याक माहिती आहे, तरच ह्यातली चव जी आहे ना डाळीची, ती ह्या वाटपासकट वाटप आणि डाळ ह्याची चव एकत्र होतील. जर तुम्ही इथे व्यवस्थित कढ नाही काढल्यात ना, तर गोडी डाळीची मजा येऊची नाही. आणि ही करा येता बघा. ही करा हां. इलेली पण चांगली वाटतं बघा. डाळ दिसता छान. आता ही डाळ कित्या करतात गो सरोज आपल्याकडे हां, कोकणात? आता सांगते. एक उदय सरांनी एक चांगलं माझा आवडीचा प्रश्न विचारलेला नाही. त्यांनी सजेशन दिलं. तर वाचलंय ना, तर माझ्या चेहऱ्यावर आनंद येईल हो. त्यांनी लिहिलं, "एकदा ताई माशाचा सार दाखवा." तर होय, होय. नक्की आज दाखवेल विचारच होतो पण हां. मासे भेटले नाहीत. हां. आजच्या माशांचा रेट मगाशीच मी तुमका सांगलंय. 2 बांगडे हातभर नाही आणि गावले पण नाही हां, कारण गणपती झाल्यानंतर बोटी जाणत नाही. होय ना? हां. त्यामुळे हाय माशांचा टाईड. हां. आजचं लालबागच्या राजाचं विसर्जन पण खूप ह्याच्यामुळेच खूप थांबलं. हाय टाईड नाही होता हां, समुद्रात. भरती इलेली त्यामुळे हां. मी तर सकाळी उठले तीच पहिली टीव्ही लावलंय. लक्ष न्हालंय-बिलय, देवपूजा केल्यानी बघते राजा विसर्जन होता काय, होता काय, हां. होता काय. आता बारीक गॅसवर त्यांनी सांगितल्याप्रमाणे डाळ काढता. तर कळतं. मी टीव्ही लावून बसलेले आणि 11 वाजले तरी पण नाही होत होता. 11:30 झाले, 12:30 झाले तरी नाही झाला. तो त्याच्यावर काय विराजमान होय का माका वाटलं हट्टाक बसतो 21 दिवस रावता वाटता न्यावा रिटर्न. लता पण लक्ष्मीताई असा लिहिते बोलू नये. पण 21 दिवस जर लालबागचा राजा असत, तर कोणाकोणाक आनंद होईत तो सांगा? माका तर भरपूर होईत. म्हणजे ज्या दर्शन घेऊची रावली आहेत ना माणसा, मी तर सांगते मंडळानं विचार करूकच होय. लालबागच्या राजाक 21 दिवस ठेवाच तुम्ही. आमच्या मालवण्यांकडनं तर हाच ही प्रार्थना. जेवढे बाप्पा राहतील तेवढे कमीच. पण म्हणतात ना, पुढच्या वर्षी लेट होता. भले तुम्ही गर्जना केलाच, पुढच्या वर्षी लवकर या. पण 14 सप्टेंबरला यावर्षी उलट लवकर होते. लवकर होते. या गेल्या दीपिका वर्षी भरपूर लवकर बोलावणे असेल, लवकर या, लवकर या. दीपिका जावकर ताई लिहितायत. हां, यांची पण कमेंट असते हां. हाय ताई लिहितायत आणि नमिता ताई लिहिताय, "आपलं कोकणी माणसाचं चॅनल काढून व्हिडिओ दाखवणे खूप छान वाटतं. डाळ छान केली." हां, ते तर आमचा विचार होताच. म्हणजे आम्ही रेसिपी दाखवताना काय कोकणी किंवा मालवणी रेसिपी दाखवणार असं विचार नव्हतो, खरा सांगायचा तर. आम्ही म्हटलं सरसकट रेसिपी जेवढ्या असतील ना, म्हणजे ज्या प्रांतामधले म्हणजे आपल्या महाराष्ट्रीयन रेसिपी म्हणजे आपल्या प्रामुख्याने महाराष्ट्रीयन थाळी हां, म्हणजे ती काही असू दे. म्हणजे हां, तुमची काय म्हणतात ती पापडी. हां. पापडी घालून पण करतात ती किंवा आपलं म्हणतात ना तो पांढरा रस्सो, ती सगळं हां, सुद्धा. तुमका जी होय हां. जे फूड होय महाराष्ट्रातले म्हणजे बटाटो वडो तर महाराष्ट्रातलं फेमसच आहे. मग तो पण आपल्या परब किचन तो मालवणी असन दे की नसन दे, आम्ही ते पोहे असन दे. पण आता आपली मोस्टली हां. कट वडा आपल्याकडे असताच असतं आणि गावी गेल्यावर खाल्लंच की नाही गो?
कटवडो खरं सांगा सावंतवाडी एवढं फेमस नाही हां. ती उसळी आणि काय म्हणतात उसळ, मिसळ आणि तो वड्यामध्ये वडापाव, पण आमच्या समोसापाव, कणकवलीत मात्र भजी. असा. बांद्यात गेलात ना, की भजी. ही हां. भजी फेमस हां. ती भजी तुम्ही जर बांद्यात गेल्यात, उतरल्यात तर भजी नक्की खाया. आता कोणता आता दुकानदार मी आज सावंतवाडीची तुमका कोण सांगतले. असतले ते खातले. हां. पण आपल्या कणकवलीत आणि देवगडात गेलास तर मिसळ, कटवडा उसळच फेमस हा. मी कुणकेश्वरात खाल्लेलं आहे आणि आपल्या कणकवलीत कुठला होता दुकान? सावताचो कटवडो. आता तो सावंत पकडा कोण येतो. तर हा तर स्वामी समर्थांचा पण असा चायचा स्टॉल आणि आता बाजूक सावतांचा दुकान आहे. आता मी आधीच एखादी सांगते बस त्यांचं स्टॉपच्या समोर. नाव नाही माहिती, पण त्यांनी सासूचा तो प्रश्न आहे ना, जिव्हाळ्याचा तो प्रश्न विचारला. त्याच्यावरून मला सासूची आठवण आली. त्यांनी डाळ तिथे बंद केली. डाळ झालेली आहे. हं. त्यांनी काय लिहिलं, तुम्ही पितृ पक्षामध्ये म्हणजे 15 खाता की नाही? नाही. आता ह्यात सासूचं उत्तर सांगा आता काय हा? तिचा उत्तर ह्याच हा, की हाडा खाऊची नाहीत. म्हणजे चिकन खाऊसारखा चिकन नाही. खायचं नाही. पितृ पक्षात असं म्हणतात म्हणजे आमचे सासरे पण नाही. आमचे सासरे सांगते काय खूप देवाचे हे करायचे. त्यामुळे ते आमका म्हणतात ना भाऊबीजेपर्यंत तरी आमका मटण खाऊक द्यायचे नाही. मग आम्ही पण आता तीच परंपरा चालू ठेवलो, की आम्ही भाऊबीज येली की भावांका घालतो. तेव्हाच गणपती श्रावणात मटण सोडतो, तर आम्ही असा ह्या भाऊबीजेक करतो. मच्छी, अंडी खावा. आणि पितृपक्षामध्ये काय असतं कोकणामध्ये घराघरामध्ये 15 दिवस कुणाचं ना कुणाचं म्हाळ असता. त्याच्यामुळे कोण जास्त असं जेवण करत नाही कारण नॉन-व्हेज. प्रत्येक जण त्या म्हाळात जाऊन आणि जेवतात. जावचाच लागतं. गावी हां. आपली आढाळी उचलतली आणि येतली. आज ह्याच्याकडे म्हाळा आणि तो आमंत्रण पण देऊचा लागतं. आज आमच्याकडे म्हाळा तर तुम्ही येवा. मग एका एडीचा जेवण आपल्याकडे असतात त्यांचा वाडीतल्या आता ह्या सगळ्यांचा. रेणुकाताईंनी काय लिहिलं जय महाराष्ट्र पेटल्स भाकरी खावा पिठलं, खाणार. पिठलं. पिठलं भाकरी त्यांनी पेटल लिहिलंय. हां. पिठलं भाकरी. हां, पिठलं भाकरीची रेसिपी होई तर लाईव्ह आम्ही तुमका नक्की दाखवू. ती पण खूप छान लागता आणि असं आणि आम्ही अगदी टोपली घेऊन केलेलं आहे डोक्यावर. ती पण असा गाणं ती काय जाऊन घाललेलं? बघा लिंक. गाणं काय घाललेलं ते गाणं नाही सांगा? बोललेलं आहे. हां, काय हाक मारलेले घोवाक, "ओ हां. धनी" अशी हाक मारलेले. म्हणून म्हणते जो मजेशीर व्हिडिओ आहे ना, तर तुम्ही जाऊन तो बघा. लिंक खाली हवी तर देत असं रोज. आमचे असे म्हणजे बोलतात ना, आम्ही दोघं एकत्र येले की ती कॉमेडी थोडीफार येताच येतात. ते सीरियसनेस आणि काय चुकून माकून जर कोण दुखावला असा, तसं आता मी हां, बोलले लालबागच्या राजाबद्दल. पण माझी एक मनापासून कळकळीची विनंती 21 दिवस रवान देच. हां तर आणि आता आम्ही क्षमा मागतो आणि आता काय म्हणतात ते जसं गणपती बाप्पाने निरोप घेतला तसं आता आम्ही घ्यायचो काय? हां आणि कसं असतं माहिती बघा, ते म्हणतात ना एकदम अशी येऊन असं सीरियस मोडवरती रेसिपी दाखवणं, तसं ते सोनमचीच कमेंट होती. "मम्मी, तू असा सीरियस चेहरा घेऊन जर रेसिपी दाखवशील किंवा काकी, तर रेसिपी कोण बघेल का? त्याच्यामध्ये थोडाफार कॉमेडीचा तडका किंवा हसलंच पाहिजे ना. त्याच्यामुळेच तर इंटरेस्ट डेव्हलप होतो ना. आता सतत जर सास-बहूच्या सीरियलमध्ये रडगाणंच असेल, तर मग कोण बघणार का? त्याच्यासाठीच तर ट्विस्ट एंड टर्न्स येतात की नाही. आणि आम्ही दोघी एकत्र आल्या की थोडंफार हसणं, गप्पा, मस्करी हे ऑटोमॅटिकली होते. तर काही-काही जण बोलतात ना, की तुम्ही दोघी एकत्र छान दिसता किंवा कॉमेडी असते, केमिस्ट्री छान असते. त्या केमिस्ट्रीचं उत्तर हेच आहे, की आपण थोडंफार जसं जेवण बनवताना कसं मस्करी करतो, आज ह्याने ह्या केलं आणि आज त्याने त्या केलं आणि गावात पण तर त्याच करतात. तशी ते आम्ही थोडीशी केमिस्ट्री ती ऑटोमॅटिकली येतात. त्याला काही क्रेडिट असं काही नाही, की कोण हे कढईचा कान तापलो, नाहीतर वतणारच होते मी. आता ही काढून घेते. हे अरे हे 3 डाळ रेणुकाताई 3 हे डावलत ना म्हणजे पेलोभर डाळ. रेणुकाताई ज्या आहेत ना, रेणुका दास पाठक, त्या लिहितायत त्या हैदराबाद सिटीमधून बघतात. अच्छा, धन्यवाद ताई. हं. मनापासून धन्यवाद. सचिन लिहितायत राधे राधे, राधे राधे. धन्यवाद दादा. आणि तसं तुमचं गणपती विसर्जन तर सगळ्यांचं झालेलं आहे. आमच्याच कडे 21 दिवसाचे गणपती आहेत नाही गावी. आणखीन एकाच्या घरात 17 दिवसाचा हा. ओके, 17 दिवसाचं पण ठेवतात का? हां. माका 5 माहिती, दीड माहिती होतं. खरं म्हणजे दीड दिवसापासून सुरुवात होता. दीड दिवस, त्याच्यानंतर किती हो? दीड दिवसानंतर आपलं 5 दिवसाचा गणपती, 7 दिवसाचा गणपती, मग अनंत चतुर्दशी. मग ती कधी 10व्या दिवशी येतात, कधी 11व्या दिवशी येतात. हं. आणि त्याच्यानंतर मला 21 दिवसाचं माहिती होतं. आता वहिनीने सांगितलं आणि 15 दिवसाचं आणि माका माघी गणपती माहिती आहे. जे आजकाल माघी गणपती बसवतात. ते आता माझ्या लाईटच्या ह्याला ना थोडीशी शॉक आल्यासारखं होतंय म्हणून मी मागची लाईट लावते. बघा. थोडं लाईटीचा आहे. छान आपली रसरशीत मस्त अशी गोडी डाळ झालेली आहे वाटपाची आणि ह्याची हे बघा, म्हणजे एकीकडे पाणी नाही, एकीकडे वाटप नाही, एकीकडे डाळ असा झालेला नाही हा. म्हणजे तुम्ही वाटप सुद्धा वाटाल ना, तर असा वाटा. हे नक्की बघा. हां. आता कार्तिक आता ह्या लिहितंय डाळीमध्ये आपण हां, ना तुरीची डाळ आधी अर्धा तास भिजत ठेवायची. जे आता जे इले असाल त्यांना पण मी हां. सांगते. अर्धा तास तुरीची डाळ भिजत ठेवा.
तुरीची नसत तर थोडी अर्धी मुगाची आणि तुरीची मिक्स ठेवला, तर आम्ही नुसती तुरीची घातलं. अर्धा वाटी खोबरा, त्यातला एवढासा चव काढून ठेवलंय मी. त्याच्यानंतर 2 हिरवे मिरचे, जसे मी उकडत घातले त्याच्यात एक घातलंय, वाटपात एक घातलंय, जरासा जिरा, हिंग घातलाय उकडते वेळी, फोडणीत पण घातलंय आणि अशी ही मी ही डाळ गोडीली केलेली आहे. आता गोडीची. सुनील सुर्वे लिहितात, मी कर्जतवरून बोलतो आहे. आता कमेंट्स कशा वर गेल्या. हं. एक लिहिते, हाय आमचं काल झालं विसर्जन. हो झालं आमच्याकडे पण, म्हणजे आमच्या इकडचे जे विरारला होते गणपती त्यांचं सगळ्यांचं झालं. एक लिहितायत, वॉव ऑसम लुक सो टेस्टी, व्हॉट इज द डिश नेम? तर त्याला गोडी डाळ म्हणतात. मालवणी वाटपाची गोडी डाळ. मालवणी हा शब्द विसरायचा नाही. मालवणी वाटपाची गोडी डाळ. आणि एक लिहितंय, तुमचा हक्काचा भाऊ प्रसाद लिहितोय, नमस्कार मी तायग्यानू. ओके, नमस्कार थँक यू तायग्यानू. दादानू. हां, ह्या तायग्यानू हा शब्द खरंच हां, जिव्हाळ्याचा मग मी आणि पण आता आपुलकीचा आहे. म्हणते थँक यू दादानू. हां, तायग्यानू कोकणात गेलात ना तर तायग्या ह्यो शब्द जो प्रेमाने वाटता ना त्याचं काय सांगू तुमका. आणि आमच्या कोकणामध्ये एक ना तायग्या असता आणि हां, एक बायग्या बाय असता. हां. बायो. आणि त्याच्यानंतर कार्तिक लिहिताय, जय शिवराज. तर जय शिवराज. मस्त. मिया तर पक्को मालवणी माणूस असे, पण तुमचं नाव नाही लिहिलं तुम्ही. मग पक्को मालवणी माणूस, तुमचं नाव तरी सांगा. रंगोली क्रिएशन्स लिहितायत, खूप छान मस्त. हो, ही म्हणूनच आजची रेसिपी आम्ही ठरवून केली की आज मालवणी वाटपाची गोडी डाळच दाखवतलो, कारण कोकणी माणूस आणि गोड हे दोन्ही पदार्थ समीकरण असता. आणि थोडीफार पितृपक्षाबद्दल माहिती, कारण आजकाल लोक ना सर्रास बोलतात पितृपक्ष काय करू व्हाया, म्हणजे मेल्यानंतर काय पित्रांका खाऊ घालता, जेव्हा असतात जिवंत तेव्हा खायला घाला. हे पण आपण तेवढंच बरोबरच सत्य आहे. आहे. बरोबर आम्ही आहे. काही असं म्हणत नाही. असे कितीतरी जणांना आपण बघितलेलं आहे, की आई-वडिलांना असे सोडतात वगैरे, पण नाही. आपण भले ते आपल्यात असो नसो तेव्हाही प्रेम द्या आणि तेव्हाही त्यांना घाला. तेव्हा घालणंच एक पुण्याचं आठवण काम पाहिजे ना, असतं. आठवण. आणि जसं मी हे तुमका हे सांगते म्हणजे ना. गणपती गेल्यानंतर एक आठवण असते बाबा हां. हां, त्यावेळेला तरी येते. वर्षभर तुम्हाला येते का बघा? हां, नाही येत. पण पितृपक्ष आला, माळवस चालू झाली, तर तुम्हाला आठवण येतेच येते. आणि तुम्हाला माहिती आहे, आपण जे गेलेले व्यक्ती असतात त्यांचे फोटो तुम्ही जर कधी गावात गेलात ना, गावाच्या जुन्या घरामध्ये जर कधी गेलात, आमच्या घरामध्ये होते. जे गेलेले व्यक्ती असतात त्यांचे सगळ्यांचे फोटो, आपला जो व्हरांडो असता ना, त्याच्या वर गेल्यानंतर खळ्याच्या वर गेलात ना पायऱ्यांनी, की त्या जागेमध्ये सगळ्यांचे फोटो असे लावलेले असतात. म्हणजे दक्षिण काय, दिशेक असतं हां, का दक्षिण ते दिशेक? दक्षिण त्याची काय गरज काय असतं माहितीये, ते आपणात त्यांची तोंड ओळख हवी. म्हणजे हे आपले आजोबा होते, हे आपले पणजोबा होते, ही आजी होती. तर ती कशी दिसत होती ही आपणास माहिती पडावया म्हणून. पण आजकाल सर्रास लोकं ते फोटो लावत नाही. पण खरं म्हणजे त्यांची आठवण आणि आपल्यासमोर त्यांचा आशीर्वाद असा, ह्या डोळ्यासमोर टीप दिसण्यासाठी पण असायची म्हणजे त्यांचा जन्म हां, आणि मृत्यू ही तारीख सुद्धा तारीख मराठीत लिहिलेली असणार. म्हणजे कळायचं हां. किती वर्ष जगले. आता असा पण रेणुकाताई असा. लिहितात, 21 दिवसाचा गेला हाय. जय गजानन हैदराबाद. मला काही कळलं नाही प्रश्न. नंतर तुमचा हक्काचा भाऊ प्रसाद, या आधी पण मी लाईव्हवर येऊन गेलो. पण थँक यू. तेव्हा धन्यवाद. नाव वेगळं होतं. आता तेव्हा नाव वेगळं होतं, आता नाव वेगळं आहे, की काय नाव आहे ते आता पण नाही कळत आहे. पण तुम्ही नाव खाली टाका. काही असं काय कारणामुळे करतास दादानू नाव चेंज करतास की काय दर आठवड्यात? नाही, त्यांनी लिहिलं काही कारणामुळे लाईव्हचं नाव मला बदलावं लागलं. तर ठीक आहे, पण अच्छा, तुमचं जे अच्छा. नाव आहे ते तुम्ही खाली कमेंट करून सांगू शकता. तर असं होतं, म्हणजे त्याच्यामुळे ते जुने आपले गेलेले व्यक्ती असतात ना, त्यांची तोंड ओळख हवी. म्हणजे आपल्या मुलांना आपण दाखवू शकतो, की "अरे, हे तुझे आजोबा होते, हे तुझी आजी होती, हे तुझे पणजोबा होते." तर तोंड ओळख असण्यासाठी ते फोटो असावे. पण आजकाल लोकं लावत नाही. त्याचं कारण काय माहिती नाही. पण लावावी आणि आपल्या मुलांना त्यांची ओळख करून पण द्यावी. आता तू माहेरात गेलस ना, तर तू का असा कोण असत म्हणजे एकदम म्हातारी आजी वगैरे पणजी ती ओळखताना तोंडावरनं, "बाई हा हां, ह्याचा चेडू." तसा माझ्या ओळखते. बाबतीत पण झाला. मी आमच्या विजयनगरात गेलेले. म्हणजे आमच्या लालबाग एरियात विजयनगरात. तिथे गेलोय. गणपतीच्या पाया पडले. ते गणपती असतात 22 फुटाची विजयनगराची राजा. तो बसलेलाच असतात. त्याच्या पाया पडलंय. तर ते आमचे जे जुने मद्रासी 4-5 बायका, "अय्यो विलास की बुच्ची, विलास की बुच्ची" करून माझं माझे मिस्टर आहेत ना बघत राहिली, की हे बायका हे का घेरतात की त्या. जसं त्यांना माहिती आहे, की YouTubeमधले आपले कोणी असतात तर येतात नाही माका आणि त्यांचा मनापासून धन्यवाद. पण ह्यांनी माझ्या वडिलांच्या फेसिंगवरनं किंवा आईच्या ओळखल्याने मी एवढाच होतोय. आता त्या एका 20 वर्ष झाली पण मी एवढाच होते. म्हणजे लग्नाच्या आधी त्यांनी मला एवढा असंही बघितलं नाही. पण तोंडावरनं ओळखल्याने तशी तोंड ओळख. आपल्या वडिलांची, आईचं जरा तरी आपल्याकडे हे असतात, की ओळखतात.
ओके. त्यांनी लिहिलं माझं नाव प्रसाद आचरेकर आहे. कोणीतरी त्यांचं फेक आयडी वापरत होतं म्हणून त्यांनी ते नाव हां, हां. बदललं सॉरी, सॉरी आयडीवरचं. दादांनो, मी असाच हां. बोलले यार. तर राग मानू आता नको, की दर आठवड्यात नाव चेंज करतात. पण असंच काहीतरी तर त्याबद्दल कारण हां. आम्ही सॉरी बोलतो. आणि आता मी पण गेलेली ना, आता माझ्या मामाकडे पण गेलेली म्हणजे आईच्या भावांकडे. तर तिथे पण ह्या सुलूचा म्हणजे माझ्या आईचं नाव सुलोचना होतं, तर सुलू म्हणतात. म्हणजे गावात ना माझं नाव सरोज आहे तर सरू म्हणतात, सरग्या पण म्हणतात. हं. अशी नावं वेडी-वाकडी घेतातच घेतात. आता होय, तुमका होय. सांगायचा काय रवला काय, तर तसं असतं पण तुम्ही म्हणू नका. आता आपला हा व्हिडिओ जाता-जाता आता आज्ञा असावी, जशी आपण देवाक म्हणतो ना, झाले आता आज्ञा असावी, क्षमा असावी. कुठलंही चुकून जर बोललं असेल तर क्षमा असावी, आज्ञा असावी. आणि अशी ही हं. वाटपाची, मालवणी वाटपाची गोडी डाळ तुम्ही नक्की बघा. आवडली तर लाईक, हे बघा आणि शेअर, त्याचा जो सबस्क्राईब. सुगंध येतोय ना हं, घरभर. मला हं. वाटतं कोकणात ह्याच्यासाठीच मालवणी वाटपाची गोडी डाळ बनवतात. कारण सगळ्यांना कळावं, की आमचं जेवण तयार झालेला असा या गोडी डाळीचा सुगंध त्यांच्यापर्यंत पोहोचला आणि आणि जेव्हा ती येतं. केळीच्या पानात जातं तेव्हा भारीच सुगंध येतो. हां. तर अशी ही रेसिपी तुमका आजची कशी वाटली ती करा आणि आमचे जे रेसिपी आपण व्हिडिओ एडिट केलेले टाकतो ना, ते सुद्धा बघा. लाईव्ह व्हिडिओ सुद्धा बघा, शॉर्ट व्हिडिओ सुद्धा बघा, Insta बघा, Facebook बघा, सगळ्याच बघत राहा. आणि मालवणी चला. चॅनल पण बघा आणि मालवणी भाषेत सुद्धा तुम्ही खूप छान अ, ओळख देताच येतात आमच्याकडे आता. लाईव्हची संपण्याची वेळ येईल तशी हां, येतात. हां. चला आता अशा प्रकारे पुढच्या रविवारी लाईव्हला भेटू. नाहीतर जेव्हा कधी आमका वेळ गावात तसं भेटू. चला आता अशा प्रकारे आपला लाईव्ह आता संपलेला असा. एंड